लातूरच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल कराड आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे। या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही। प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात। आज मी आपल्यासाठी अतिशय मोठ्या प्लॉटमधील खूपच सुंदर आणि एकदम चांगले घर विक्रीसाठी घेऊन आलो आहे। ज्या रोडवर आपण सध्या उभे आहेत त्या रोडची साईज 20 फूट आहे। हा 20 फुटाचा रोड आपल्या घराच्या समोरचा रोड आहे। या बाजूला आज आपण पाहिलेले घर आपण पाहू शकतात। अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा। बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळे आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही। या घराच्या चारही बाजूला पत्र्याचे मजबूत असे कंपाऊंड करण्यात आलं आहे। घराच्या मेन गेटमधून आतमध्ये येतात या ठिकाणी आपण मोठ्याशाचं पार्किंग एरिया पाहू शकतात। या घराच्या समोरच्या बाजूला खूप सुंदर असे झाडे सुद्धा लावण्यात आली आहेत। या घराच्या प्लॉटची साईज 40x50 म्हणजे 2000 स्क्वेअर फूट आहे। या घराची रुंदी ही 50 आणि लांबी ही 40 आहे। या बाजूला सुद्धा असलेली आपण सुंदर अशी फुलाची झाडे पाहू शकतात। या घरामध्ये पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी एक पाण्याचा बोरवेल सुद्धा आहे। समोर कंपाऊंडच्या बाजूला असलेला आपण पाण्याचा बोरवेल पाहू शकतात। या बोरवेलला 12 महिने भरपूर पाणी असतं त्यामुळे या ठिकाणी पाण्याची कोणतीही समस्या निर्माण होत नाही। या घराच्या चारही बाजूला 3 फूट मोकळी जागा सोडून कंपाऊंड करून घेतलं आहे। या घराच्या समोरच्या बाजूला जी मोकळी जागा आहे त्यामध्ये थोडी टाईल्स सुद्धा टाकण्यात आली आहे। या बाजूला आपण घराच्या समोर टाकलेली पूर्णपणे टाईल्स पाहू शकतात। या बाजूला सुरुवातीला 2 रूम आहेत। या ठिकाणी आपण सुरुवातीला हॉल पाहू शकतात। या हॉलची साईज सुद्धा एकदम मोठी आहे। त्याच हॉलमध्ये सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये मोठ्याचे कपाट सुद्धा बनवण्यात आले आहेत। या हॉलची साईज सुद्धा एकदम मोठी असून हॉलमध्ये खालच्या बाजूला एकदम मजबूत अशी टाईल्स आणि वरच्या बाजूला भिंतीवर पूर्णपणे ग्लाव केला आहे। रूममध्ये व्हेंटिलेशनसाठी मोठ्याशाच्या खिडकी सुद्धा आहेत। या संपूर्ण घरावर वरच्या बाजूला एकदम मजबूत असे पत्रे टाकण्यात आले आहेत। या रूमच्या मागच्या बाजूला किचन आहे। या ठिकाणी आपण एकदम मोठ्याशाचे किचन पाहू शकतात। किचनमध्ये सुंदर असा किचन वट्टा सुद्धा बनवण्यात आला आहे। किचनमध्ये सामान ठेवण्यासाठी कपाट सुद्धा बनवण्यात आले आहेत। किचनमध्ये फ्रीजसाठी सुद्धा पॉइंट आहे। या पूर्ण घरामध्ये अत्यंत चांगल्या क्वालिटीची लाईट फिटिंग सुद्धा करण्यात आली आहे। या किचनमध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी मोठ्याशाच्या खिडक्या आहेत। हे किचन अतिशय सुंदर आणि एकदम चांगले बनवण्यात आले आहे। या बाजूला जो रस्ता आहे तो कॉमन टॉयलेट आणि बाथरूमकडे ओपन होतो। या घरामधील सर्वच दरवाजे हे अत्यंत चांगल्या क्वालिटीचे बसवण्यात आले आहेत। किचनमधून बाहेर येताच या बाजूला आपण एक कॉमन टॉयलेट आणि बाथरूम पाहू शकतात। या बाजूला कॉमन बाथरूम आहे। या बाथरूममध्ये सुद्धा पूर्णपणे मधल्या बाजूने गेलाव करण्यात आला आहे। दोन्ही बाथरूमला एकदम मजबूत असे दरवाजे बसवण्यात आले आहेत। या बाजूला आपण कॉमन टॉयलेट बाथरूम पाहू शकतात। या बाथरूममध्ये इंडियन टॉयलेट बसवण्यात आलं आहे। या बाथरूमला सुद्धा आपण मधल्या बाजूने एकदा पूर्णपणे पाहून घ्या। आत्तापर्यंत जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका आणि व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायला विसरू नका। आमच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकही आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत। त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि एक दिवस आधी प्रॉपर्टी कशी येणार आहे याची पूर्ण माहिती घेऊ शकता। या बाजूने परत 2 रूम आहेत। रूमच्या मध्यभागी या ठिकाणी 3 ते 4 फुटाचा मोठा गॅप सुद्धा सोडण्यात आला आहे। या बाजूने परत एक हॉल आणि एक किचन आहे। या दोन्ही रूमली अत्यंत मजबूत असे लाकडी दरवाजे बसवण्यात आले आहेत। या सुद्धा रूमची साईज एकदम मोठी आहे। या रूममध्ये खालच्या बाजूला एकदम मजबूत अशी फरशी करून त्यावर सुंदर असे कार्पेट टाकण्यात आलं आहे। या रूमची साईज एकदम मोठी असल्यामुळे आपण रूममध्ये मोठ्याशाचे सोफा सेट व इतर साहित्य ठेवू शकतो। जर तुमचे कुटुंब छोटे असेल तर तुम्ही या ठिकाणी 2 रूम स्वतः वापरू शकता आणि 2 रूम किरायाने देऊन किराया सुद्धा या ठिकाणी कमवू शकतात। या रूममध्ये सुद्धा व्हेंटिलेशनसाठी मोठ्याशाची खिडकी आहे। रूममध्ये मधल्या बाजूने पूर्णपणे ग्लाव केला आहे आणि वरच्या बाजूला एकदम मजबूत अशी लोखंडी पत्रे टाकण्यात आली आहेत। या हॉलच्या मागच्या बाजूला एकदम मोठ्याशाचे किचन आहे। या ठिकाणी आपण खूपच सुंदर असे किचन पाहू शकतात। या किचनमध्ये फ्रीजसाठी आणि देवघर बसवण्यासाठी सेपरेट जागा दिली आहे। किचनमध्ये या बाजूला बनवलेला आपण किचन वट्टा सुद्धा पाहू शकतात। हे घर रघुवंश इंग्लिश स्कूल पासून एकदम जवळ आहे। किचन वट्ट्याच्या एकदम बाजूलाच व्हेंटिलेशनसाठी मोठ्याशाची खिडकी आहे। या घराची सर्वच कागदपत्र हे पूर्ण आहे तसं मला या घराच्या मालकाने सांगितलं आहे। हे घर विकत घेण्यासाठी आपल्याला लोन सुद्धा मिळू शकते। किचनमधील संपूर्ण सामान ठेवण्यासाठी भिंतीमध्ये मोठ्याशाचे कपाट आहेत। या बाजूला सुद्धा नॅचरल व्हेंटिलेशन यावं यासाठी एक मोठी खिडकी आहे। या घराच्या चारही बाजूला 3 फूट मोकळी जागा सोडून या ठिकाणी कंपाऊंड करून घेतलं आहे। हे घर मेन बार्शी रोड पासून अंदाजे 400 ते 500 मीटर मध्ये आहे। हे घर पाकरसांगवी गावाच्या हद्दीमध्ये येते। या रूममध्ये सुद्धा खालच्या बाजूला फरशी करून त्यावर कार्पेट टाकण्यात आलं आहे। हे घर बार्शी रोडच्या उड्डाणपुलाच्या बाजूला जी जिम आहे त्याच्या एकदम पाठीमागच्या बाजूला आहे।
या घरापासून बार्शी रोड बिडवे इंजिनिअरिंग कॉलेज महिला पॉलिटेक्निक कॉलेज निकीबार आणि 5 नंबर चौक एकदम जवळ आहे। या घराच्या आजूबाजूला सुद्धा अत्यंत चांगली वस्ती सुद्धा आहे। या घराला पूर्णपणे पत्ता मोठ्या साचे प्लॉट मधील हे खूप सुंदर आणि एकदम चांगले घर आहे, त्यामुळे आपण हे घर लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका। या घरामध्ये पाणी साठवण्यासाठी या बाजूला एक मोठ्या साची पाण्याची टाकी सुद्धा आहे। या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये या प्रॉपर्टीची किंमत दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण जाऊन पाहू शकता। या घराचा पूर्ण पत्ता म्हणजेच स्वराज्य नगर रघुवंश इंग्लिश स्कूलच्या एकदम जवळ बार्शी रोड पाकरसांगवी गावाच्या हद्दीमध्ये लातूर या ठिकाणी प्रॉपर्टी आहे। ही प्रॉपर्टी बार्शी रोडवर जो उड्डाण पूल आहे त्याच्या बाजूला जी जिम आहे त्याच्या एकदम मागच्या बाजूला आहे। या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका। तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका। अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये। जय हिंद, जय महाराष्ट्र।